हॅपी गणेश चतुर्थी. सॉरी आजच्या दिवशी पण लेक्चर होते, मला काम नाही जमलं, सो आय हॅड टू कंडक्ट टुडे. ओके, तर बघा आपण आयोनिक इक्विलिब्रियमच्या 7th लेक्चर मध्ये आहोत. आणि आतापर्यंत ऑलमोस्ट मेन पॉइंट सगळे डिस्कस केले. एक लास्ट पॉइंट शिल्लक राहिला, खूप छोटासा पॉइंट आहे आणि थिअरॉटिकल पॉइंट आहे. ह्याच्यावरून काही आपल्याला सच न्यूमरिकल्स येत नाहीत, कोणता फॉर्म्युला नाही याच्यामध्ये, बट whole point of view, yes, highly important topic. Explain common ion effect and effect on solubility or effect on acidity of solution. हे असे जनरल क्वेश्चन्स आपल्याला येतात बोर्ड्स. ठीक आहे, बोर्ड्स पॉइंट ऑफ व्ह्यू हायली इम्पॉर्टंट टॉपिक असतो. बघा ह्याच्यानंतर काय स्टडी करणार आहे आपण कॉमन आयन इफेक्टच्या अंडर. तर बघा वर्ड मधूनच थोडंफार समजून जाईल की कॉमन आयन इफेक्ट म्हणजे काय असणार आहे. कॉमन आयन आहे इथे आपल्याकडे काय आहे, तर कॉमन आयन आहे. सो वी आर गोइंग टू टेक अ सॉल्युशन. इथे आपण एक सॉल्युशन घेतोय. सॉल्युशन म्हटलं की त्याच्यामध्ये ऍटलिस्ट 2 कंपोनेंट येणार आहेत. तर सेम इथे पण जे काही 2-3 कंपोनेंट आपण घेणार आहे, सो त्यापैकी जे काही कंपोनेंट आहेत त्याच्यामध्ये ऍटलिस्ट एखादा आयन, वन आयन विल बी कॉमन इन बोथ. वन आयन विल बी कॉमन इन बोथ. ऍज इन मी एक सॉल्युशन घेतलं ऑफ AB अँड AC. याचं एक सॉल्युशन बनवलं मी. AB आणि AC मिक्स केले आणि सॉल्युशन बनवलं. तर इथे आय विल फाइंड A इन बोथ द केसेस. A इन बोथ द केसेस. तर बिकॉज ऑफ दिस कॉमन आयन, आपल्या सॉल्युशन मध्ये काहीतरी सर्टन चेंजेस होतात. AB वर किंवा AC वर एक सर्टन इम्पॅक्ट पडतो. आता हा काय पडतो, कसा पडतो, हा आपण बघणार आहे इन टर्म्स ऑफ वीक ऍसिड. एक इफेक्ट बघणार आहे इन टर्म्स ऑफ वीक ऍसिड आणि सेकंड बघणार आहे इन टर्म्स ऑफ स्पॅरिंगली सॉल्युबल सॉल्ट्स. एक आहे वीक ऍसिडच्या टर्म्स मध्ये आणि एक आहे स्पॅरिंगली सॉल्युबल सॉल्टच्या टर्म्स मध्ये, की एक्झॅक्टली आफ्टर ऍडिशन ऑफ पर्टिक्युलर स्पेसिस कंटेनिंग कॉमन आयन. एखादी स्पेसिस ऍड केली की ज्याच्यामध्ये कॉमन आयन प्रेझेंट आहे, तर आफ्टर ऍडिशन ऑफ कॉमन आयन एक्झॅक्टली आपल्या वीक ऍसिडवर किंवा सॉल्टवर काय इम्पॅक्ट होतोय, अँड दॅट ओव्हरऑल इज टर्म ॲज युअर कॉमन आयन इफेक्ट. आपला कॉमन आयन इफेक्ट. ओके, बघा मी एक वीक ऍसिड घेतोय. वीक ऍसिडचं आपल्याकडे एक्झाम्पल आहे, बऱ्याचदा आपण रिपीट केले हे, CH3COOH ऍसिडिक ऍसिड. ठीक आहे, तर ऍसिडिक ऍसिड जर आपण घेतलं असेल तर ते काय करणार आहे, ऍसिडिक ऍसिडचे सर्टन मॉलिक्युल्स डिसोसिएट होतील आणि डिसोसिएट होऊन दे विल फॉर्म CH3COO- प्लस H+. ते काय करणार आहेत, they will form CH3COO- and H+, and this H+, हा जो काही H+ बनलाय, this H+ will result in generating pH less than 7. pH काय बनणार आहे इथे, लेस दॅन 7 बनणार आहे. रिझन बिंग की आपण हे वॉटर मध्ये ऍड केलंय आणि इथे जे वॉटर आहे, वॉटर पण आपल्या आयन्स बनवतोय, बट जे काही वॉटर आयन बनवणार आहे that will be 10⁻⁻⁷. सो त्यामुळे इथे जो pH असतो, pH हा 7 असतो. आता त्याच्यामध्ये जेव्हा आपण एक ऍसिड ऍड करतोय, when we are adding ऍसिड, कोणतं पण ऍसिड असेल, ऍसिड इन वॉटर. नाउ ड्यू टू ऍडिशन ऑफ ऍसिड जनरली काय करतात, तर H+ आयन्स प्रोव्हाइड करतात. नाउ जेव्हा आपण ऍसिड वॉटर मध्ये ऍड करतोय तेव्हा इथे H+ कॉन्सन्ट्रेशन काय होणार आहे, इन्क्रीज होणार आहे, राईट. आता जर H+ कॉन्सन्ट्रेशन इन्क्रीज झालं, बघा H+ जर इन्क्रीज होतंय तर pH काय होणार, pH इज गोइंग टू डिक्रीज. सर असं कसं काय, तर अरे फॉर्म्युला बघा, pH काय असतो, pH इज -log of H+. हा विसरायचा नाही फॉर्म्युला, हा खूप इम्पॉर्टंट आहे, हायली इम्पॉर्टंट फॉर्म्युला. pH इज -log of H+.
तर इथली जर व्हॅल्यू इन्क्रीज झाली तर लॉग ओव्हरऑल लॉग इन्क्रीज होणार, बट तो मायनस आहे तर मग तो डिक्रीज होणार. होपफुली तुम्हाला समजत असेल. ऍज इन बघा, असं आहे माझ्याकडे लॉग ऑफ 2, लॉग ऑफ 3, लॉग ऑफ 5. तर ह्या व्हॅल्यू इन्क्रीज होत जाणार आहेत. ही असते अराउंड 0.3, ही असते अराउंड 0.47, ही असते अराउंड 0.69. हा पण लक्षात ठेवायचे असतात सगळ्याच्या सगळ्या इम्पॉर्टंट आहे. तर यू कॅन ऑब्झर्व की जसं इथला नंबर इन्क्रीज होतोय 2 चा 3, 3 चा 5 झाला, तशी ही व्हॅल्यू इन्क्रीज झाली. लॉग व्हॅल्यू काय झाली? इन्क्रीज झाली. बट जर आता आपण निगेटिव्ह घेतलं तर तो काय बनेल? -0.3, -0.47, -0.69. हा काय होतोय? हा तर डिक्रीज होतोय. निगेटिव्ह मध्ये काय होणार आहे? तो डिक्रीज होणार आहे. तो जर H प्लस इन्क्रीज झाला, H प्लस जर इन्क्रीज झाला तर pH काय होणार आहे? pH इज गोइंग टू डिक्रीज. अँड बिकॉज ऑफ दॅट जो काही ऍसिड ऍड केलाय, ऍसिड ऍडिशनमुळे आपला pH काय झालेला असेल? लेस दॅन 7 झालेला असेल. आता आपल्याकडे जे सॉल्युशन आहे, त्याकडे सॉल्युशन आहे CH3COH चं, ज्याच्यामध्ये वी विल हॅव इक्विलिब्रियम ऑफ इट्स आयन्स. आता मी CH3COH ला काय करतो बघा, इन्स्टेड ऑफ रायटिंग कम्प्लीट CH3COH, मी एक शॉर्टकट यूज करतो. इन्स्टेड ऑफ CH3COH आय विल राईट ॲज ACOH. ठीक आहे. आणि ACOH काय करणार आहे? इट विल फॉर्म ACO मायनस, दॅट इज ऍसिडिक ऍसिड का आयन, प्लस H प्लस. इथे जो ACO लिहितोय मी, ACO स्टँड्स फॉर CH3COO, और जर AC म्हटलं नुसतं AC तर दॅट इज CH3CO, ऍसिटाइल ग्रुप. ओके, ऍसिटाइल ग्रुप साठीचा हा शॉर्टकट आहे. याला म्हणतो आपण ऍसिटाइल ग्रुप. सो इथे काय असणार आहे बघा रे, सिन्स रिएक्शन रिव्हर्सिबल आहे बघा, whenever we have reversible reaction we have condition of equilibrium. रिव्हर्सिबल रिएक्शन जर असेल तर तिथे असणार आहे इक्विलिब्रियम, आणि जर इक्विलिब्रियम असेल तर वी विल हॅव इक्विलिब्रियम कॉन्स्टंट K and concentration of product, that is ACO minus and H plus, upon concentration of reactant, that is ACOH. ठीक आहे. तर हा असेल आपला इक्विलिब्रियम कॉन्स्टंट, जो की कॉन्स्टंट आहे हे समजून घ्या. हा काय? हा कॉन्स्टंट आहे, विच मीन्स ह्याची व्हॅल्यू काय असली पाहिजे? फिक्स असली पाहिजे. ह्याची व्हॅल्यू काय झाली पाहिजे? फिक्स राहिली पाहिजे. ठीक आहे, ही आता कंडिशन आहे. आता ह्या सॉल्युशन मध्ये सी नाउ व्हॉट आय एम डुइंग इन दिस सॉल्युशन, इफ आय ऍड ACONA, that is sodium salt of acetic acid. Okay, sodium salt of acetic acid. हा असा आहे CH3CONA, that is basically the salt of weak acid and strong base. weak acid and strong base तर ते सॉल्ट आहे. तर हा काय करणार आहे? सिन्स इथे स्ट्रॉंग बेस प्रेझेंट आहे तर CH3COH और ACONA हा काय करेल? This will undergo complete dissociation to form ACO minus plus Na plus. This will form ACO minus plus Na plus. Hopefully तुम्हाला हे लक्षात येते हे complete dissociation का होणार आहे? बिकॉज इथे स्ट्रॉंग बेस आहे आणि स्ट्रॉंग बेसची टेंडन्सी असते टू अंडरगो complete dissociation, राईट? ओके. आता ह्या प्रोसेसमध्ये जेव्हा मी हा सॉल्ट ह्या सॉल्युशन मध्ये ऍड करणार आहे, if we add ACONA in solution of ACOH, okay, in ACOH, तर इथे काय होणार बघा, इथे आता असं होईल ACOH प्लस ACONA. आता हे काय करणार आहेत? हे दोघंही सॉल्ट देणार आहेत. इथे इक्विलिब्रियम बनेल. हे कसं बनेल? तर ACO मायनस प्लस H प्लस प्लस Na प्लस. ओके, नाउ यू कॅन ऑब्झर्व हा जो आयन आहे ACO मायनस, हा काय झालाय रे? हा दोन्हीकडून आलाय. हा इथून पण आलाय
याच्यातून पण आलाय आणि इथून पण आलाय, दोन्ही कडून आलाय. नाव सिन्स तो दोन्ही कडून येतोय, एसीओ मायनसचं कॉन्सन्ट्रेशन काय होणार, त्याचं कॉन्सन्ट्रेशन विल इन्क्रीज. हे तर तुमच्या लक्षात येणार आहे. इनिशियली एक सर्टन कॉन्सन्ट्रेशन होतं इथे, पण आता हा जो सॉल्ट ऍड करतोय, बिकॉज ऑफ ऍडिशन ऑफ धिस सॉल्ट, या सॉल्टच्या ऍडिशन मुळे काय होणार आहे, तर त्याचं कॉन्सन्ट्रेशन इन्क्रीज होणार आहे. आता जर त्याचं कॉन्सन्ट्रेशन इन्क्रीज झालं, इफ इट्स कॉन्सन्ट्रेशन इन्क्रीजेस, देन इथली व्हॅल्यू पण तर इन्क्रीज होईल, इथे पण काहीतरी चेंज येईल, इथे इक्विलिब्रियम डिस्टर्ब होईल. ओके, आता आपल्याला ली चॅटर्लियस प्रिन्सिपल माहितीये, लास्ट इयर आपण स्टडी केलं होतं ली चॅटर्लियस प्रिन्सिपल. आय होप तुम्हाला ते आठवत असेल. ली चॅटर्लियस प्रिन्सिपल काय सांगतं आपल्याला की इफ वी हॅव सिस्टीम इन इक्विलिब्रियम अँड बाय एनी मीन आपण जर ते इक्विलिब्रियम डिस्टर्ब केलं, जर सिस्टीमचं इक्विलिब्रियम डिस्टर्ब केलं, तर सिस्टीम काय करणार आहे, सिस्टीम विल ऍक्ट इन सच अ वे दॅट जो काही आपण चेंज केलाय तो मिनिमाइज होऊन जाईल. सिस्टीम will try to minimize the change. ठीक आहे, सिस्टीम काय करणार आहे, सिस्टीम विल ट्राय टू मिनिमाइज द चेंज. हे खूप इम्पॉर्टंट आहे, हे लक्षात राहिलं पाहिजे. लास्ट इयर केलं होतं आपण केमिकल इक्विलिब्रियमच्या अंडर, की if we disturb the equilibrium, system will act in such a way that to minimize the equilibrium. आता सिस्टीम काय करते, if we increase concentration of particular species, let's say A, जर increase झाले तर सिस्टीम काय करणार आहे, सिस्टीम will try to decrease it. ओके, सो समजा आपल्याकडे रिएक्शन असेल A रिव्हर्सिबल B, अशी रिएक्शन आहे, आणि आपण A चं कॉन्सन्ट्रेशन जर इन्क्रीज केलं, सिस्टीम ते डिक्रीज करायला रिएक्शन फॉरवर्ड डायरेक्शन मध्ये रन करेल, सो दॅट ए चं कॉन्सन्ट्रेशन डिक्रीज होणार आहे. फॉरवर्ड मध्ये ए डिक्रीज होतोय आणि बॅकवर्ड मध्ये जी मागे जाणारी रिएक्शन आहे, बॅकवर्ड मध्ये बी डिक्रीज होणार आहे. सो सेम वे समजा आपण बी इन्क्रीज केलं, इफ आय इन्क्रीज कॉन्सन्ट्रेशन ऑफ बी, बी चं जर कॉन्सन्ट्रेशन इन्क्रीज केलं, तर अगेन सिस्टीम काय करेल, सिस्टीम विल ट्राय टू डिक्रीज दॅट कॉन्सन्ट्रेशन. अँड ती डिक्रीज कसं करणार आहे, डिक्रीज करणार आहे बाय रनिंग इन बॅकवर्ड डायरेक्शन. होपफुली तुम्हाला हे प्रिन्सिपल थोडं फार आठवत असेल. ठीक आहे, आता युझिंग दिस प्रिन्सिपल बघा इथे काय झालंय, इथे एसीओ मायनसचं कॉन्सन्ट्रेशन इन्क्रीज झालंय. ठीक आहे, इथे एसीओ मायनसचं कॉन्सन्ट्रेशन इन्क्रीज झालंय. तर आता सिस्टीमचं एम काय आहे, सिस्टीमचं एम असेल, सिस्टीम विल ट्राय टू डिक्रीज इट. And how it is going to decrease it, सिस्टीम कशी डिक्रीज करणार आहे, सिस्टीम काय करेल, रिएक्शन बॅकवर्ड डायरेक्शन मध्ये रन करून. करेक्ट, जर ती रिएक्शन बॅकवर्ड डायरेक्शन मध्ये गेली तर इथे एसीओ मायनसचं कॉन्सन्ट्रेशन काय होणार, डिक्रीज होणार. जसं एसीओ मायनसचं कॉन्सन्ट्रेशन डिक्रीज होणार आहे, एच प्लसचं कॉन्सन्ट्रेशन पण काय होईल, एच प्लसचं कॉन्सन्ट्रेशन पण डिक्रीज होऊन जाईल. राईट राईट, म्हणजेच ओव्हरऑल मी काय म्हणू शकतो, ओव्हरऑल असं म्हणू शकतो की एसीओएचचं डिसोसिएशन जे आहे, डिसोसिएशन विल डिक्रीज. ओके, बिकॉज त्याच्या आयन्सचं कॉन्सन्ट्रेशन कमी होतंय, म्हणजे त्याचं डिसोसिएशन जे सेपरेट होत आहे ते काय होतंय, कमी होतंय. आणि हे एसीओएचचं डिसोसिएशन कमी कधी झालंय, कोणामुळे झालंय, तर हे झालंय बिकॉज ऑफ ऍडिशन ऑफ ACONA. ह्याच्या ऍडिशनमुळे एसीओएचचं डिसोसिएशन काय झालं, डिक्रीज झालं. आणि हेच जे काही डिक्रीज झालंय, जे काही इथे डिक्रीज झालंय, त्या डिक्रीजलाच आपण म्हणतो कॉमन आयन इफेक्ट. अँड जे काही होतंय त्याचा स्टेटमेंटच्या टर्म्स मध्ये म्हटलं तर बघा आपण काय म्हणू शकतो, will be termed as states common ion effect states that the ionization of weak electrolyte इथे घेतला होता आपण weak acid, तर ionization of weak electrolyte is suppressed म्हणजे काय, suppressed म्हणजे डिक्रीज केलं, कमी केलं, अपोज केलं, suppressed in presence of strong electrolyte, in presence of
स्ट्रॉंग इलेक्ट्रोलाइट. ओके, इथे आत्ता जे बघितलं ना एक्झाम्पल, ते आपण कसं लिहू शकतो, तर डिसोसिएशन असं लिहू आपण, डिसोसिएशन ऑफ CH3COH, याचं जे डिसोसिएशन आहे, एक सूत्र डायरेक्ट एक्स घेतो, give me 2 seconds. असं म्हणू आपण की dissociation of CH3COH is suppressed due to presence of CH3CONA, ह्याच्या प्रेझेन्स मध्ये, बिकॉज ऑफ हिज प्रेझेन्स विच इज गिव्हिंग दिस कॉमन आयन, ह्याचं जे डिसोसिएशन आहे ते काय झालं, डिक्रीज झालं. आता ह्याचा ओव्हरऑल इम्पॅक्ट काय झाला गाईज, बघा ओव्हरऑल इम्पॅक्ट काय झाला, तर आपल्याला एसीओ मायनसचं कॉन्सन्ट्रेशन डिक्रीज करायचं होतं आणि ते डिक्रीज करण्याचा इफेक्ट H प्लसच्या कॉन्सन्ट्रेशनवर पण झाला आणि त्याचं पण कॉन्सन्ट्रेशन काय झालं, डिक्रीज झालं. त्याचं जर कॉन्सन्ट्रेशन डिक्रीज झालं तर सॉल्युशनचा पीएच काय होणार आहे, सॉल्युशनचा पीएच इज गोइंग टू इन्क्रीज. सो हा झाला फायनल एंड रिझल्ट, हा झाला एंड रिझल्ट ऑफ कॉमन आयन. एखादा कॉमन आयन ऍड केला आपण इन सॉल्युशन ऑफ वीक ऍसिड, तर त्याचा पीएच काय होतोय, पीएच इथे इन्क्रीज होऊन जातोय. ठीक आहे, पीएच इन्क्रीज होऊन जातोय. सेम वी कॅन स्टडी फॉर युअर बेस ऍज वेल, बेस साठी पण आपण स्टडी करू शकतो. बघा मी एक्झाम्पल म्हणून सांगतो, अंडरस्टँड होईल तुम्हाला. हे टेक्स्टबुक मध्ये मेन्शन नाहीये, बट स्टिल आपण कन्सिडर करू शकतो. चला आपल्याकडे एक्झाम्पल आहे, लेट्स से NH4OH चं वीक बेस आहे माझ्याकडे NH4OH, तर तो काय होणार आहे, तो डिसोसिएट होऊन फॉर्म करेल NH4+. हे जर समजलं ना तुम्हाला, तर हा पॉईंट समजला असं कन्सिडर करू शकतो आपण. NH4+ अँड OH- हे आयन्स बनवतोय. आता ह्याच्यामध्ये समजा मी NH4Cl ऍड केला, NH4Cl ऍड केला, तर इथे काय होणार बघा, हा कम्प्लीट डिसोसिएट होईल आणि फॉर्म करेल NH4+ Cl-. त्याचं रिझन काय आहे, तर ह्याचं रिझन आहे हा Cl जो आलाय फ्रॉम स्ट्रॉंग ऍसिड. हा जो सॉल्ट आहे तो आहे वीक बेस आणि स्ट्रॉंग ऍसिडचा. तर बिकॉज ऑफ दिस स्ट्रॉंग ऍसिड का आयन इथे काय होईल, कम्प्लीट डिसोसिएशन. आता त्यामुळे इथे NH4चं कॉन्सन्ट्रेशन काय होणार आहे, NH4चं कॉन्सन्ट्रेशन इन्क्रीज होणार आहे. बट आपला इक्विलिब्रियम काय सांगतो, इक्विलिब्रियम असा देतो K इज NH4+ OH- and NH4OH. आता इक्विलिब्रियम रिइस्टॅब्लिश करण्यासाठी इथे हे जे झालेलं आहे NH4+ चं कॉन्सन्ट्रेशन जे इन्क्रीज झालेलं आहे ते काय करावं लागेल, आपल्याला डिक्रीज करावं लागेल. इथे मी असं म्हणतो, बिकॉज ऑफ ऍडिशन ऑफ NH4Cl, concentration of NH4+ is increased, and to re-establish your re-establish काय लिहितोय, तुला काय म्हणायचंय, टू re-establish म्हणजे टू रिजनरेट म्हणू शकतो आपण. टू रिजनरेट इक्विलिब्रियम रिइस्टॅब्लिश करण्यासाठी काय करावं लागेल, तर NH4 का कॉन्सन्ट्रेशन, NH4+ का कॉन्सन्ट्रेशन शुड डिक्रीज. बघा हे अख्खं स्टेटमेंट समजतंय का. ओके, आता हे डिक्रीज कसं होणार, हे डिक्रीज होईल बाय बॅकवर्ड रिएक्शन. इथे कसं करू शकतो आपण, तर आपण बॅकवर्ड रिएक्शन रन केली, बॅकवर्ड रिएक्शन इन इक्वेशन 1, ह्याला मग आपण इक्वेशन 1, हे आहे आपलं इक्वेशन 2.
ठीक आहे. आणि जर आता बॅकवर्ड डायरेक्शन मध्ये रिएक्शन केली ते, नाउ इफ वी रन रिएक्शन इन बॅकवर्ड डायरेक्शन, तर बॅकवर्ड डायरेक्शन मध्ये काय रिझल्ट करेल, कॉन्सन्ट्रेशन ऑफ NH4 प्लस विल डिक्रीज, सायमल्टेनियसली कॉन्सन्ट्रेशन ऑफ OH मायनस विल ऑल्सो डिक्रीज. आणि OH मायनस जर डिक्रीज झालं, जर OH मायनस डिक्रीज झालं तर TOH काय होणार, POH इन्क्रीज होणार आणि pH डिक्रीज होणार. हे झालं बेस साईड. ठीक आहे. तर बेसवर इम्पॅक्ट काय पडतोय, बेसवर इम्पॅक्ट आहे त्याचा pH डिक्रीज होणार आहे बिकॉज ऑफ कॉमन आयन. बिकॉज ऑफ कॉमन आयन ऍसिड मध्ये pH इन्क्रीज होतोय, बेस मध्ये pH डिक्रीज होतोय. होपफुली तुम्हाला हे ऍसिड आणि बेसच्या टर्म्स मध्ये क्लिअर असेल कॉमन आयन इफेक्ट काय आहे. तर हा वाला पार्ट क्लिअर असेल तर आपण पुढे प्रोसीड करू, जो की मी सेकंड सांगितलं होतं. एक बोलायचं होतं आपल्याला ऍसिडच्या टर्म्स मध्ये, फर्स्ट वालं होतं इन टर्म्स ऑफ ऍसिड, आणि ऍसिडवर इम्पॅक्ट असा झालाय की त्याचा pH इन्क्रीज झालाय. त्याला मी सप्लिमेंटरी बेस सांगून टाकलं, अंडरस्टँड करायला सोपंच आहे. pH त्याचा डिक्रीज झालाय हे होतं. आणि आता आपण डिस्कस करणार आहे फॉर सॉल्ट. आणि कोणते सॉल्ट, तर स्पॅरिंगली सॉल्युबल सॉल्ट. स्पॅरिंगली सॉल्युबल सॉल्ट. आता लास्ट लेक्चर मध्ये आपण डिस्कस केले स्पॅरिंगली सॉल्युबल सॉल्ट काय असतात ते. स्पॅरिंगली सॉल्युबल सॉल्ट काय असतात, तर असे सॉल्ट ज्यांची सॉल्युबिलिटी काय आहे, खूपच कमी आहे. नाउ ड्यू टू व्हेरी लो सॉल्युबिलिटी they have this KSP solubility product or constant which is given by, for let's say AB salt असेल आपल्याकडे, तर त्याच्यासाठी आपण असं लिहू शकतो A प्लस इंटू B मायनस. ठीक आहे. हा असतो आपला कॉन्स्टंट. आता आपण एक्झाम्पल घेऊ एखाद्या स्पॅरिंगली सॉल्युबल सॉल्टचा. लेट्स से AgCl आहे आपल्याकडे. तर AgCl काय करणार आहे, AgCl सर्टन अमाउंट मध्ये डिझॉल्व्ह होऊन dissociate will and it will form Ag plus Cl minus, for which we can give KSP as concentration of Ag plus into concentration of Cl minus. Concentration of Ag plus into concentration of Cl minus. आता ह्या सॉल्युशन मध्ये in this solution we add एक हाय सॉल्युबिलिटी वाला सॉल्ट AgNO3. AgNO3 ची सॉल्युबिलिटी खूप जास्त आहे. ठीक आहे. AgNO3 ची सॉल्युबिलिटी काय खूप जास्त आहे. तर तो काय करेल, डिझॉल्व्ह होऊन इट विल डिसोसिएट ऍज Ag प्लस प्लस NO3 मायनस. आता बघा मी काय केलं, AgCl चं सॉल्युशन घेतलं होतं, ते लिहितो आपण. इन सॉल्युशन ऑफ AgCl if AgNO3 is added, AgNO3 जर ऍड केलं तर काय होतंय बघा. तर इथून हे Ag प्लसचं कॉन्सन्ट्रेशन काय होणार आहे, Ag प्लसचं कॉन्सन्ट्रेशन विल इन्क्रीज. काय इन्क्रीज होतंय, कॉज तो आहे आपल्याकडे कॉमन आयन. कॉमन आयन. आता मला KSP तर सेम ठेवायचं आहे ना रे, आय वॉन्ट सेम KSP. तर बघा मी काय करू शकतो KSP सेम करण्यासाठी, मी ही रिएक्शन बॅकवर्ड डायरेक्शन मध्ये करेन. तर बॅकवर्ड डायरेक्शन मध्ये Ag प्लस पण कमी होईल, Cl मायनस पण कमी होईल, ओव्हरऑल KSP रिइस्टॅब्लिश होईल, इक्विलिब्रियम रिइस्टॅब्लिश होईल. जे लास्ट मध्ये आत्ताच्या याच्यात बघितलं सेम की Ag प्लस इन्क्रीज झालाय तर सिस्टीम काय करेल, सिस्टीम विल ट्राय टू डिक्रीज इट. आणि तो डिक्रीज कसा करणार आहे, तर Ag प्लस डिक्रीज होणार आहे, Cl मायनस पण डिक्रीज होणार आहे. आणि हे डिक्रीज होते म्हणजेच काय, तर ओव्हरऑल सॉल्युबिलिटी विल डिक्रीज. असं कसं काय सॉल्युबिलिटी डिक्रीज झाली, तर बघा ना, हा वाला पार्ट सॉल्युबल आहे म्हणजे डिझॉल्व्ह झालेला आहे, आणि हा अनडिझॉल्व्ह पार्ट आहे. तर तुम्ही काय केलं, टू रिइस्टॅब्लिश इक्विलिब्रियम परत आणण्यासाठी आपण काय झालो, वी शिफ्टेड टुवर्ड्स अनडिझॉल्व्ह पार्ट. अनडिझॉल्व्ह पार्ट मध्ये गेलं, which results in decrease in solubility. Which results in decrease in solubility. That is your effect of common ion on solubility of sparingly soluble salt. Sparingly soluble salt ची solubility वरचा हा झाला इफेक्ट. हा इफेक्ट काय सांगतो, तर solubility of
sparingly soluble salt decreases, solubility of sparingly soluble salt decreases due to addition of common iron. डायरेक्ट पॅराग्राफ आपण अख्खाच्या अख्खा रीड करू थोडासा. एक्झॅक्टली काय काय स्टेटमेंट्स आहेत समजून जातील तुम्हाला. छोटासा पॅराग्राफ आहे एकदम. मला वाटतं छोटा म्हणजे खूपच छोटा असं नाहीये, थोडासा मोठा पण आहे. तो बघा इथे काय काय सांगतोय आपण. तर एक सॉल्युशन घेतलं होतं आपण AgClचं. ठीक आहे, AgClचं सॉल्युशन घेतलंय. त्याचा पॅराग्राफ त्याच्या समोर टेक्स्टबुक मधला पॅराग्राफ डायरेक्ट उचललाय मी, वेग बाहेरचा लाईव्ह. तर बघा AgCl मी म्हटलं AgCl काय आपण सांगितलं की हे आहे आपलं sparingly soluble salt. ठीक आहे, तर इट विल डिसोसिएट इन सम अमाउंट आणि इट विल रिझल्ट इन फॉर्मेशन ऑफ सम KSP असणार आहे इथे. आता ह्याच्यामध्ये एक AgNO3 ऍड केला which is having high solubility. तर तो काय करेल, तो डिसोसिएट होऊन इट विल फॉर्म Ag+ and NO3-. आता दोघेही डिसोसिएट होत आहेत आणि बिकॉज ऑफ दॅट डिसोसिएशन आपल्याकडे Ag+ हा कॉमन आयन मिळतोय. Ag+ काय तर कॉमन आयन मिळतोय. आणि सिन्स AgNO3चं कॉन्सन्ट्रेशन AgNO3 काय झालाय, कम्प्लिटली डिसोसिएट झालाय, तर त्यामुळे Ag+चं कॉन्सन्ट्रेशन इन्क्रीज होते. ओके, आता ली चॅटर्लियस प्रिन्सिपल अगेन बघितलं मग. ली चॅटर्लियस प्रिन्सिपल काय सांगा की ज्याचं इन्क्रीज झालंय कॉन्सन्ट्रेशन त्याचं तुम्ही डिक्रीज करा, जे इन्क्रीज झाले ते डिक्रीज करा. आणि हे डिक्रीज कसं होईल, जर रिएक्शन आपली गेली बॅकवर्ड डायरेक्शन मध्ये, राईट. सो टू डिक्रीज कॉन्सन्ट्रेशन ऑफ Ag+, तुम्ही म्हणाल सर तुम्ही ही पण रिएक्शन बॅकवर्ड मध्ये घेऊन जाऊ शकत होता. दॅट कॅन बी द क्वेश्चन ॲज वेल, की ही पण रिएक्शन आपण बॅकवर्ड मध्ये घेऊन जाऊ शकत होतो. बट ती कधी, अरे समजून घ्या ना, कधी. जर ती रिव्हर्सिबल असती तर. ती रिव्हर्सिबल नाहीच आहे ना. ही प्रोसेस वन डायरेक्शन सिंगल डायरेक्शन मध्येच रन करते. सिन्स ही सिंगल डायरेक्शन मध्ये रन करते, तर ही नाही घेऊन जाऊ शकत, बट ही घेऊन जाऊ शकते. ओके, रिपीट करतो मी काय म्हटलं ते. सिन्स AgClचं डिसोसिएशन आहे ना, AgCl का डिसोसिएशन हा रिव्हर्सिबल आहे, बट AgNO3 हा इरिव्हर्सिबल आहे. ठीक आहे, परत उलटा नाही जाऊ शकत तो. त्यामुळे इथे AgNO3 ला हे पॉसिबल नाहीये, AgCl ला पॉसिबल आहे. ओके, सो बिकॉज ऑफ दॅट इथे काय होणार आहे, तर हा जो AgCl आहे ना, उसका इक्विलिब्रिया विल शिफ्ट टुवर्ड्स फ्रॉम राईट टू लेफ्ट, म्हणजे लेफ्टला तो शिफ्ट होऊन जाईल. आणि सिन्स तो लेफ्टला शिफ्ट होतोय, AgCl काय होईल तर प्रेसिपिटेट आउट होईल. ऑर एल्स असं म्हणू शकतो आपण की solubility, हा वाला जो पार्ट लिहिलाय मी, द solubility of sparingly soluble compound decrease in presence of common iron. Hopefully जे काही मी आता सांगितलं तो दोन्ही पार्ट क्लिअर असतील. दोन गोष्टी आपण डिस्कस केल्या, solubility product in terms of solubility product नाही तर common iron in terms of acid dissociation. ऍसिड का डिसोसिएशन हे एक डिस्कस केलं. आणि सेकंड होतं फॉर स्पॅरिंगली सॉल्युबल सॉल्ट. तर दोन्ही काय होतात, ऍसिड डिसोसिएशन ऑफ वीक ऍसिड डिक्रीजेस in presence of common iron. आणि इथे sparingly soluble salt ची solubility also decreases in presence of common iron. ओके, तर हे दोन पॉइंट होते अबाउट कॉमन आयन इफेक्ट. आणि हाच तुम्हाला एक्सप्लेन करण्यासाठी येणारा हा पॉइंट आहे फॉर 2 मार्क्स. असा लिहायचा आहे, पटकन मी सांगतो तुम्हाला. 4 पॉइंट्स आपल्याला करायचे. क्वेश्चन असणार आहे एक्सप्लेन कॉमन आयन इफेक्ट. तर फर्स्ट पॉइंट असणार आहे, फर्स्ट पॉइंट विल बी युअर डेफिनेशन. डेफिनेशन काय आहे
The common ion effect states that the ionization of weak electrolyte. बघा डेफिनेशनला पण आपण स्प्लिट करू. सिंपल आहे. Dissociation of what? Dissociation of weak electrolyte suppressed. दोन word important. Suppressed म्हणजे काय? तर ती डिक्रीज केली. Suppressed म्हणजे कमी केली. ओके, suppressed इथे लिहू शकतो तुम्ही. कमी केलं आपण. ओके, suppressed in presence of कोणाच्या प्रेझेन्स मध्ये? प्रेझेन्स ऑफ स्ट्रॉंग इलेक्ट्रोलाइट. हा झाला कॉमन आयन इफेक्ट. ठीक आहे, ही झाली डेफिनेशन कॉमन आयन इफेक्टची. आता सेकंड पॉइंट असेल एक्सप्लेन इन टर्म्स ऑफ ऍसिड. तर मग काय लिहायचं बघा. तर फर्स्ट लिहायचं की वीक ऍसिड डिसोसिएट होतो, पार्शियली डिसोसिएट होतो आणि मग रिएक्शन लिहून टाकायची. ती पार्शियल डिसोसिएट होऊन जी काही रिएक्शन असते ती लिहायची. थर्ड पॉइंट काय लिहिणार? For like again weak acid study, if we add salt of let's say weak acid and strong base which contains common ion, since आता इथे strong आहे, हे काय झालं strong झालं तर ते काय करेल, इथे हे partially dissociate होत होतं आणि हे completely dissociate होणार आहे. फोर्थ पॉइंट येणार ड्यू टू प्रेझेन्स ऑफ कॉमन आयन. इथे एक्सप्लेन सांगायचा कॉमन आयन. ड्यू टू प्रेझेन्स ऑफ कॉमन आयन काय होतंय, तर जो कोणता कॉमन आयन आहे त्याचं कॉन्सन्ट्रेशन इन्क्रीज होते. फिफ्थ पॉइंट लिहिणार आपण. बघा 4 पॉइंट पाहिजे पण इथे होत आहेत 5 पॉइंट. तर ली चॅटेलियस हा वर्ड टाकून द्यायचा. तुम्हाला ली चॅटेलियस तर प्रिन्सिपल इथे लिहित नाही बसायचे, सो डोंट वरी अबाउट दॅट. जस्ट मेन्शन बाय ली चॅटेलियस प्रिन्सिपल. मग ते काय आहे ते येतंय तर गुड, चांगलंच आहे. नसेल येत तर लक्षात ठेवा वर्ड फक्त की ली चॅटेलियस प्रिन्सिपलने काय सांगितलं जातंय, तर हे जे इक्विलिब्रियम आहे, हे जे काही इक्विलिब्रियम आहे कोणतं वालं, रिएक्शन पॉइंट 2 मधलं जे इक्विलिब्रियम आहे दॅट विल शिफ्ट टुवर्ड्स लेफ्ट. ते काय होणार आहे, राईट कडून लेफ्टला शिफ्ट होईल. आणि त्यामुळे मग त्याचं एक्सप्लेनेशन म्हणजे लास्ट लिहून टाकायचं की बिकॉज ऑफ दॅट dissociation of weak acid will decrease. झाले हे 6 पॉइंट झाले फॉर ऍसिड. सेम वे यू कॅन राईट फॉर सॉल्ट एज वेल. सॉल्टला पण सेम डेफिनेशन झाली फर्स्ट पॉइंट. सेकंड पॉइंटला आपला स्पॅरिंगली सॉल्युबल सॉल्ट, ठीक आहे, त्याचं डिसोसिएशन. थर्ड याला वी टेक अ स्ट्रॉंग इलेक्ट्रोलाइट, तो कम्प्लीट डिसोसिएट होतोय ते. फोर्थ पॉइंटला कॉमन आयन, कोणता कॉमन आयन आहे तो काय, त्याच्यामुळे काय होतंय तर त्याचं कॉन्सन्ट्रेशन इन्क्रीज होतोय ते. अगेन फिफ्थ पॉइंटला ली चॅटेलियस लेफ्टला शिफ्ट झालं. सिक्सला फक्त मेन्शन करायचं बिकॉज ऑफ दॅट सॉलिबिलिटी ऑफ स्पॅरिंगली सॉल्युबल सॉल्ट डिक्रीजेस. ठीक आहे, हा झाला आपला 2 or 3 मार्क्सचा क्वेश्चन. हायली इम्पॉर्टंट क्वेश्चन, बोर्ड मध्ये यायचे मॅक्झिमम चान्सेस. सो प्लीज प्रिपेअर इट नाईसली. हे जे मी 6 पॉइंट दिलेत तुम्हाला तुमच्या समोर आता, ते छान वेने मला लिहून दाखवाल आणि ग्रुपवर त्याचा फोटो सेंड करा. ठीक आहे, दोघांसाठी खूप जास्त इम्पॉर्टंट आहे. सो कराच, काही झालं तरी करा. समोर मी पॉइंट ठेवलेले आहेत, कोणते पॉइंट्स लिहायचे ते मेन्शन केले, ते तसे पॉइंट्स ऍड करा आणि लिहून दाखवा. ओके, सो दॅट वॉज अबाउट युअर आयोनिक इक्विलिब्रियम. आपण आयोनिक इक्विलिब्रियम संपवलाय. या चॅप्टरच्या अंडर काय काय स्टडी केलंय आपण आयोनिक इक्विलिब्रियम मध्ये, तर बघा. फर्स्ट वी स्टार्टेड विथ कन्सेप्ट ऑफ ऍसिड्स अँड बेस. ऍसिड्स काय असतात, बेस काय असतात, त्याच्या डेफिनेशन होत्या. 3 डेफिनेशन स्टडी केल्या होत्या आपण. अरेनियस सर्वात पहिली, देन लॉवरी ब्रॉन्स्टेड आणि थर्ड होतं आपल्याकडे लुईस. असे ऍसिड बेस बघितले होते आपण. ओके, दॅट वॉज अवर फर्स्ट थिंग. सेकंड we discussed about the acid and base का dissociation constant, that is Ka and Kb. Then we discussed about autoionization of water and ionic product of water, that is Kw. Later on we discuss about Kw. Okay,
KW नंतर वी हॅड डिस्कशन अबाउट पीएच अँड पीओएच. हा तसा चॅप्टर थोडा फॉर्म्युला बेस्ड आहे. ओके, सो त्यानंतर वी हॅड पीएच पीओएच. इथे के केबी आणि अल्फा हे रिलेशन होतं, हे पण खूप जास्त इम्पॉर्टंट आहे, हायली इम्पॉर्टंट. पीएच पीओएच हायली इम्पॉर्टंट. ठीक आहे. देन वी डिस्कस, तिथून थोडे थिअरॉटिकल पॉईंट चालू झाले. त्याच्यावर फर्स्ट होता हायड्रोलिसिस ऑफ सॉल्ट. वी हॅड डिस्कशन अबाउट हायड्रोलिसिस ऑफ सॉल्ट, ज्याच्या अंडर आपण 4 पॉईंट स्टडी केले होते. थिअरॉटिकली ते सगळेच्या सगळे इम्पॉर्टंट आहेत. ठीक आहे. 4 पॉइंट: स्ट्रॉंग ऍसिड स्ट्रॉंग बेस, वीक ऍसिड स्ट्रॉंग बेस, स्ट्रॉंग ऍसिड वीक बेस आणि वीक ऍसिड वीक बेस. रिपीट करतो, स्ट्रॉंग ऍसिड स्ट्रॉंग बेस एक, स्ट्रॉंग ऍसिड वीक बेस सेकंड, वीक ऍसिड स्ट्रॉंग बेस थर्ड अँड वीक ऍसिड वीक बेस फोर्थ. असे 4 पॉइंट स्टडी केले होते. त्यांचं हायड्रोलिसिस डिटेल मध्ये डिस्क्रिप्शन घेतलं होतं आपण. त्याच्यामधला जो वीक ऍसिड वीक बेस आहे त्याचं एक्सप्लेनेशन इम्पॉर्टंट आहे. फर्स्ट ते 3 वेने बघतो आपण. ज्याच्यामध्ये के इक्वल टू केबी असेल, के लेस दॅन केबी असेल आणि के ए ग्रेटर दॅन केबी असेल इन दोज टर्म्स. ओके, सो दॅट वी डिस्कस. देन वी हॅड बफर सॉल्युशन. लास्ट लेक्चर मध्ये वी डिस्कस अबाउट द बेसिक्स ऑफ बफर सॉल्युशन, काय असतं बफर सॉल्युशन. आणि लास्ट लेक्चर मध्ये थोडंसं बफर सॉल्युशन रिकॉल करून वी वेंट फॉर solubility product. Solubility product in terms of MCQs, in terms of numericals, खूप important आहे. And lastly, today we had discussion about common ion effect. Common ion effect. ठीक आहे. सो हा असा अख्खा चॅप्टर होता. तसा कम्पॅरेटिव्हली इझी चॅप्टर आहे, कन्सिडरिंग तुम्हाला मॅथमॅटिक्स जमते नीट जरा. बिकॉज कॅल्क्युलेशन्स जास्त असेल, न्यूमेरिकल जास्त असतील, फॉर्म्युला बेस्ड जास्त चॅप्टर आहे. कन्सेप्च्युअली थिअरॉटिकली बघाल तर हा इथून थिअरॉटिकल पॉईंट चालू होत सगळे. हे वाले सगळे थिअरॉटिकल पॉईंट्स होते आणि हे वाले सगळे मोर ऑफ न्यूमेरिकल्स वाले पॉईंट होते. ओके, सो वी आर डन विथ चॅप्टर नंबर 3 ऑफ युअर टेक्स्ट बुक आयोनिक इक्विलिब्रियम. नाउ वी आर गोइंग टू स्टार्ट विथ द चॅप्टर विच विल बी केमिकल कायनेटिक्स. ठीक आहे, बट त्यासाठी मी 2 मिनिटचा ब्रेक घेतो, पॉज करतो, रेकॉर्डिंग बंद करतो आणि परत रेकॉर्डिंग स्टार्ट करून नवीन सेशन स्टार्ट करू. ठीक आहे. झूमचं सेशन सेमच चालू ठेवणार आहे, फक्त युट्यूबचं चेंज करतो. मला फक्त एकदा सांगाल की चॅप्टर कितपत समजलाय का. आता मी एकदा या सगळ्या गोष्टी जेव्हा रिकॉल केल्यात तर ह्यानंतर तुम्हाला आता चॅप्टर पैकी किती कन्सेप्ट अशा वाटतं, ह्या माहिती, ह्या माहिती, हे माहिती, ते माहिती, असं अशा वेळी तुम्हाला ऑन स्केल ऑफ 10 कितपत समजलेला आहे चॅप्टर मला एकदा सांगाल. एमसीक्यू प्रॅक्टिसचे सेशन आता चालू करणार आहे, तर तिथे ते होतीलच रिवाइज, बट स्टील आता किती तुम्हाला रिकॉल होत आहे त्यासाठी ऑन स्केल ऑफ 10 जस्ट टाका चॅट बॉक्स मध्ये एवढं समजलं.